चंद्रपूर ताडाळी MIDC येथील सिद्धबली इस्पात कंपनीत एका कामगाराचा नागपूरला नेत असताना अचानक मृत्यू झाला. याविरुद्ध माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनी कंपनी प्रशासन दोषी असल्याचं वक्तव्य केलं आहे. चंद्रपूर MIDC-मधील सिद्धबली इस्पात लिमिटेड कंपनीमध्ये कार्यरत मध्य प्रदेश निवासी शैलेंद्र नामदेव नामक कामगाराचा अपघाती मृत्यू झाला. मात्र कंपनी व्यवस्थापनाने प्रकरण दडपण्याच्या हेतूने चंद्रपूरच्या दवाखान्यात भरती करण्याऐवजी थेट नागपूरला हलवले. त्यामुळे हे बिंग फुटल्यामुळे उद्योग मालकाने पोलीस विभागाला खोटी देत कामगार जखमी झाल्याची खोटी माहिती दिली. ही माहिती माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांना कळताच त्यांनी स्थळ गाठले. कंपनी व्यवस्थापन कामगारांच्या जीवाशी खेळत आहे. जखमी झाला तर त्याला थेट नागपूरला का हलवले गेले? चंद्रपूरच्या इस्पितळामध्ये भरती का गेले नाही? जर केले असते तर त्याचा जीव वाचला असता, असे गृहराज्यमंत्री हंसराज अहिर म्हणाले. सिद्धबल्ली प्लांटमध्ये इथं स्टील उत्पादन होत असतं. सायंकाळी अपघात झाल्याची माहिती मिळाली. एक शैलेंद्र नामदेव नावाचा मध्य प्रदेशचा एक कामगार जागेवर मोठी त्याच्या अंगावर बिलेट पडलं. त्याच्या चुकीमुळं तो जागेवर चेंगरला गेला आणि मृत्यू झाला अशी आम्हाला माहिती मिळाली. मृत्यू झाल्यावर किंवा जखमी झाला असेल तर त्याला चंद्रपूरच्या हॉस्पिटलला न नेता कंपनी मालकांच्या आदेशाप्रमाणे तिथल्या कामगारांनी, कंपनीचे मालक इथं संजय अग्रवाल आहेत, त्यांचं मुलाचं नाव आहे सौरभ, यांनी आदेश दिला आणि ते नागपूरला घेऊन गेले. त्याला पण नागपूरला घेऊन जात असताना ते 150 किलोमीटर या स्पॉटवरून आहे नागपूर. इथून 15 किलोमीटर अंतरावर चंद्रपूर मेडिकल कॉलेज आहे. त्याला तिथं न नेता नागपूरला घेऊन प्रकरण रफादफा करण्यात त्यांचा विचार असेल असा माझा आरोप आहे. परंतु तो कामगार मेला, त्याचं पोस्टमार्टम चंद्रपूरला झालेलं नाही आहे. त्याचा पंचनामा पण, बॉडीचा पंचनामा नागपूर पोलिसांनी केला आणि चंद्रपूर पोलिसांना अंधारात ठेवून हे काम झालं असं माझं मत आहे. जो व्यक्ती मेला आहे तो स्पॉटवर मी जाण्याकरता पोलिसांना सोबत घेतलं. पोलीस अधिकारी सोबत असताना दंडे घेऊन जे प्रकारे माझ्यावर ह्या कंपनीच्या सिक्युरिटी गार्डला, इथले सिक्युरिटी ऑफिसर आणि अधिकाऱ्यांनी जो आदेश दिलेला होता त्याचा मी निषेध केलेला आहे. चौकशीची मागणी केलेली आहे. इथं 9 दंडे आम्हाला पोलिसांना सापडले, 10 दंडे आत्ता. 10 दंडे जप्त करण्याकरता मी पोलिसांना सांगितलेलं आहे आणि ते जप्त करतील. आणि दंडे का काढले, मी आलो तेव्हा त्यांच्या हातात दंडे नव्हते. मी जेव्हा आत गेल्यावर, माझी गाडी जेव्हा आत गेली, ते सगळ्यांनी धावत जाऊन दंडे काढले आणि माझ्या बाजूला उभे राहून गेले. हा प्रकार माझा अपमान करणारा आहे. मला अपराधी व्यक्ती समजून त्यांनी असा प्रकार केला असं माझं मत आहे. मी या भागातला 4 वेळा खासदार, गृहराज्यमंत्री काम केलेला व्यक्ती आहे. ही जी वागणूक त्यांनी मला दिलेली आहे त्याची चौकशीसुद्धा मी आज यांना सूचना केली आहे, HDPO-ना. परंतु या कंपनीनी ज्या पद्धतीने हा प्लान चालू केलेला आहे, हा गैरमार्गाने चालू केलेला आहे. ही कंपनी स्थानिक लोकांना लाथाडते, स्थानिक नेत्यांना विचारत नाही, अशा प्रकारचं याचं काम आहे. न्यूज 15 मराठीसाठी धर्मशील शेंडे, चंद्रपूर.